हेच आहे ना शेत. हो हे आता तो कोण झाडाच्या अलीकडे दाखवतो तू कुठं झाड नाही दाखवतो. हे बघ पंचनामा आहे. आदेशाप्रमाणे मोजे मस्को मसाला बुद्रुक तालुका मंगरूळ जिल्हा वाशिम येथे जाऊन वादी व सोबत असलेली पोलीस मदत घेऊन गावातील पंच मुकर्रर करून त्यांना ताब्या वॉरंटाची समजून वॉरंटात वर्णन केल्या. शेतात जाऊन प्रतिवादी आणि जेडीचा तपास केला असता अंमलदार समोर तो हजर मिळाला नाही म्हणून त्यास ताब्या वॉरंटाची समज देता आली नाही. विद्यमान न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे खालील स्थावर माल शेताचा ताबा प्रतिवादी जेडी यांच्या ताब्यातून काढून वादी DH क्रमांक 2 किशोर महादेवराव मुळे यांच्या ताब्यात दिला आहे. त्याचे वर्णन खालीलप्रमाणे मौजे मसाला बुद्रुक तालुका मंगरूळ जिल्हा वाशिम येथील शेत सर्वे नंबर 46/1 क्षेत्रफळ 2 हेक्टर 10 आरपैकी 1 हेक्टर 5 आर शेत जमीन जिच्या चतुर्सीमा खालीलप्रमाणे पूर्वेस दत्तात्रय ज्ञानदेव मुळे यांचे शेत, पश्चिमेस गजानन बळीराम मुळे यांचे शेत हे आहे का शेत, आणि उत्तरेस भाऊराव तुकाराम मुळे यांचे शेत आणि दक्षिणेस तराळाची पोटी फाटा रस्ता. वरील वर्णाचे शेत वादी व पंचांनी दाखविले. सदर शेतामध्ये तुरीचे उभे पीक असल्याचा वॉरंटात नमूद आहे व त्याचा लागवडीचा खर्च मूल्यांकन अहवालानुसार एकूण खर्च 8,375 रुपये विद्यमान न्यायालयात DS क्रमांक 2 यांनी CCD क्रमांक 76/2021 दिनांक 9/12/2021 रोजी संयुक्तिक लागवड खर्च भरलेला आहे. परंतु पंचासमक्ष व वादी समक्ष पाहता सदरू शेतामध्ये कोणत्याच प्रकारचे उभे पीक दिसून आले नाही. सदरू प्रकरणातील DS क्रमांक 2 यांनी पंचासमक्ष सांगितले की मी बिना पिकाचा शेताचा ताबा घेण्यास तयार आहे असे त्यांनी सांगितले. म्हणून सदरू शेताचा ताबा DS क्रमांक 2 यास देण्यात आला आहे. सदर शेतामध्ये दिनांक 24/8/2021 रोजी तालुका निरीक्षक भूमी अभिलेख कार्यालय मंगरुळपीर यांनी मोजणी अधिकारी यांनी सदरू शेतावर धुरा पाडण्याकरिता निशाण्या कायम करून दिल्या होत्या. त्या निशाण्या आज देखील कायम आहेत. त्यानुसार शेत सर्वे नंबर 46/1 क्षेत्रफळ 2 हेक्टर 10 आरपैकी 1 हेक्टर 5 आर शेत जमिनीचा उत्तर दक्षिण धुरा पाडून पश्चिमेकडील 1 हेक्टर 5 आर शेत जमीन हे DS क्रमांक 2 च्या दोन्ही बहिणी नामे सौ सुशीला जगन्नाथ भोयर DH क्रमांक 3 व सौ पंचाफुला पुरुषोत्तम लुंगे DS क्रमांक 4 यांना देण्यात आलेला शेत सर्वे नंबर 46/1 मधील 0 हेक्टर 5 आर शेत जमीन ही त्यांचा हिस्सा DS क्रमांक 2 यांना सत्य प्रतिज्ञापत्र करून विद्यमान तहसीलदार साहेब यांच्याकडे लेखी स्वरूपात देऊन त्यांचा हक्क सोडला आहे. त्यावरून DS क्रमांक 2 नामे किशोर महादेवराव मुळे या शेत सर्वे नंबर 46/1 क्षेत्रफळ 2 हेक्टर 10 आरपैकी उत्तर दक्षिण धुरा पाडून पश्चिमेकडील 1 हेक्टर 5 आर जमिनीचा व झाडाझुडपासह ताबा प्रतिवादी जेडी यांच्या ताब्यातून काढून वादी DS क्रमांक 2 किशोर महादेवराव मुळे यांच्या ताब्यात दिला आहे. ताबा दिल्यानंतर वादीने स्वतः शेतात काम केले. शेताचा ताबा मिळाल्याबाबत वादी DS क्रमांक 2 किशोर महादेवराव मुळे यांनी ताबे पावती लिहून दिली आहे. केलेला पंचनामा पंचासमक्ष लिहून त्यांना वाचून दाखवून पंचनाम्यावर पंचाच्या सह्या घेऊन आज दिनांक 11/1/2022 रोजी अंदाजे 14:45 वाजता सुरू करून 15:25 वाजता ताबा देण्याचे काम पूर्ण केले. इथं पंचाच्या सह्या आहेत बघा. आला होता खेळतांचा महत्वाचं आहे. पंक्चर झाली ती गाडी ठीक आहे. 2 महिन्याचा पाहणा आपण लागवड काहीतरी बरोबर बेट तयार करतात.